Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. हिंदू रक्षा महाआघाडीन परशुराम जयंती निमतान गोवा फायल्स रिलीज केले. धर्मांतरा आडावंक मुख्यमंत्री सरकाराक जाय तितलो आदार करूंक महाआघाडी तयार. धर्मांतरा हांगा जी जाता ती सहन करचेना म्हणून ह्या घोषणेचे आम्ही हिंदू रक्षा महाआघाडीतर्फे स्वागत करतात आणि अशा प्रकारे खरी मदत जर जाय जाल्यार हिंदू रक्षा महाआघाडी मुख्यमंत्री आणि ह्या गव्हर्नमेंटाच्या फाटल्यान उबे रावपाची आमची तयारी आसा. पोर्तुगीजांच्या काळात गोंयकारांनी खूप सोसले. आमच्या हिंदूंच्या आणि ख्रिश्चनांच्या पूर्वजांनी अतोनात धर्मच्छल सहन केलो. सामके नाटकां काडपाची भायर आनी कितें कितें साली काडपाच्यो एक संभाजी राजान हें सगळें भोगलें अशें न्ही गोंयच्या आमच्या ख्रिश्चन आनी हिंदू पूर्वजांनी हें भोगलेलें आसा. महाआघाडीन 4 ठराव घेतले. गोंयांत धर्मांतरा खातीर पोपान माफी मागची म्हूण मागणी. जिथे जिथे इन्क्विजिशन झाली त्या प्रत्येक इन्क्विजिशन झालेल्या ठिकाणी पोपने क्षमा मागितली. ज्या अर्थी ख्रिस्ती धर्माचा सर्वोच्च धर्मगुरू इन्क्विजिशन बद्दल माफी मागतो त्याचा अर्थ ते पुण्यकार्य नक्कीच नव्हतं. नक्कीच काहीतरी चुकीचं पापकार्य केलं, अत्याचार केले. मग जर तुम्ही त्या सगळ्या ठिकाणी माफी मागू शकता तर गोव्यामध्ये केलेल्या इन्क्विजिशनची माफी आजही का मागितली गेली नाही हा गोमंतकाने प्रश्न विचारला. प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश गाडी आणि व्हिडिओ जर्नलिस्ट चेतन गवस.